दानेफेक, अरे यंग नवा तर तेजस मात्र आपल्या सोबत आहेत. पाहू त्यांच्या वाटेला नेमकी फलंदाजी की गोलंदाजी हे निश्चित येईल या ठिकाणी. परंतु एक यशस्वी आयोजक आहेत ते सांगायला पण तयार नाही. दोन शब्द बोलायला या ना. तर तेजस मात्र आपल्यासाठी अर्थात 5 षटकामध्ये फलंदाजी ही आपल्याला करावी लागणार आहे. आणि यशस्वी आयोजक म्हणून तेजस मात्र यांचं खूप मोठं योगदान आहे. आरटीओ मध्ये स्वतः अर्थातच त्या खात्यामध्ये ते सर्व्हिस करतायत आणि क्रिकेट बद्दल खूपच त्यांना प्रेम आहे. गेली अनेक वर्ष मी त्यांना पाहतोय. नवीन पनवेल जे राहतात मात्र बामणडोंगरीसाठी ते सर्व्हे सर्वा. तर इथे कधी त्यांचे सहकारी अण्णा गोंधळी देखील आले असतील, त्यांचं देखील स्वागत असेल. तर आपल्या वाट्याला या ठिकाणी 5 षटकांचा फलंदाजी आले आणि या एकूण जर तुम्ही पाहिलं तर 94 धावा ह्या या खेळपट्टीवरून कुठल्या गेल्या 4 षटकामध्ये. काल देखील 89 धावा देखील कुठल्या गेल्या 5 षटकामध्ये. तर तुम्ही या 5 षटकात किती धावांचं योगदान द्याल? नक्कीच आयोजन खूप सुंदर आहे आणि आउटफील्ड खूप फास्ट आहे, त्यामुळे 65 ते 70 धावायचा धावा काढायचा प्रयत्न नक्की करू. आणि त्यासाठी सलामीची जोडी जर पॉवर प्लेच्या षटकामध्ये इथे पॉवर प्लेच्या षटकामध्ये 25 ते 30 धावा 2 षटकात कुठल्या जातात, तुमचं उद्दिष्ट काय असेल? नक्कीच 30+ करण्याचाच प्रयत्न असेल. ओपनिंग कल्पेश ठाकूर आज आमचा काही कारणास्तव आला नाही आहे, परंतु तरीसुद्धा फलंदाज आमचे चांगले आहेत. तरीसुद्धा आम्ही 35 दोन षटकात 30 वरच काढण्याचा प्रयत्न करू. परवाची स्पर्धा आपण भानुदास म्हात्रे यांच्यामधून खूप चांगलं योगदान त्यांनी दिलं, तर भानुदास म्हात्रे यांच्याबद्दल आपण काय सांगाल? नक्कीच आमचा तो भानुदास म्हणजे आमचा खूप मोठा म्हणजे ट्रम्प कार्ड आहे. सुमित म्हात्रे सुद्धा यावर्षी खेळला, ते 30 टुर्नामेंट पहिली त्याची या वर्षाची आणि त्याने सुद्धा ते संधीचं सोनं केलं आणि भानुदास म्हात्रे म्हणजे आमचा ट्रम्प कार्डच आहे. आपण स्वतः एक यशस्वी आयोजक आहात, कारण रायगड जिल्ह्यामध्ये 7 दिवशीय क्रिकेट स्पर्धा अनेक वर्ष तुम्ही संपन्न केली. नाईट क्रिकेट स्पर्धेचा देखील अर्थातच सर्वप्रथम तुम्ही अर्थातच केबलच्या माध्यमातून तुम्ही क्रिकेट स्पर्धा दाखवली स्वर्गीय राजीव गांधी मैदान. तरी हे एक आयोजक याच्या नात्याने आमचंही आयोजन तुम्हाला कसं वाटतं, खास करून नटराज नावाचं? नक्कीच नाव्याला जर मॅचेस असल्या तर कधी सुद्धा ते आमच्या ॲडव्हान्स तर कधीच मागत नाही आणि खरोखर ते एंट्री आम्हाला ठेवतात, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि नाव्याचं आयोजन अप्रतिमच असतं. तेजस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर हे होते तेजस म्हात्रे, एक यशस्वी आयोजक. खूप चांगलं योगदान त्यांनी आतापर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये दिलेत. रायगड जिल्हाच नव्हे, रायगड जिल्ह्याच्या बाहेरही जाऊन खेळण्याचा त्यांचा मानस असतो. तर त्या दोन्ही संघाला आपण शुभेच्छा देऊया आणि वळूया अर्थात आमच्या समालोचन कक्षामध्ये. धन्यवाद. तर धन्यवाद डीजे. एक उंचपुरा असा खेळाडू म्हणजे जितेंद्र पाटील या ठिकाणी यंग नावा संघाचे खेळाडू इथे आपल्या समोर आहेत. त्यांची साधारण जर उंची पाहिली तर 7 फुटाच्या आसपासची उंची. क्रिकेटमध्ये खूप चांगलं योगदान देण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न राहिलाय ते अर्थात नावागावासाठी. आणि नावागावा म्हटल्यानंतर नेहमी आम्ही रायगड जिल्ह्याच्या बाहेर देखील त्याचा उल्लेख करतो की कोणता हाच एकमेव असा संघ आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये की कधी 50,000 स्पर्धा असू दे किंवा 5,00,000 स्पर्धा असू दे कधीही कॉम्प्रोमाइज करत नाही. याबद्दल तुम्ही काय सांगाल आमच्या लाडक्या प्रेक्षकांना? ऍक्च्युअली जेव्हापासून आम्ही जे खेळायला चालू केलं बाहेर तेव्हा मी आधीच ठरवलं होतं की जे कॉम्प्रोमाइज बाकीचे संघ करत आहेत, तर जेव्हा कॉम्प्रोमाइज होते तेव्हा यूट्यूब नसताना तेव्हा गर्दी कमी असायची, कारण की बाकीचे संघ कॉम्प्रो करायचे, त्यांची मॅचेस बघायलाच लोक नसायचे. पण जेव्हा पण नावागाव खेळायचा तेव्हा पूर्ण ग्राउंड प्रेक्षकांनी भरलेला असायचं, त्याच्यामुळं आम्हाला ते आवडायला लागलं आणि मग नंतर आम्ही ठरवलं की नाही नाही आम्ही कॉम्प्रो करणारच नाही कधीच. आणि तुमचं हेच उद्दिष्ट लक्षात ठेवून आतामध्ये तुम्ही पाहताय की जसं मुरबी क्रिकेट संघ मुरबी देखील कॉम्प्रोमाइज कर गेल्या वर्षापासून त्यांनी देखील कोणत्याही स्पर्धेमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं हे ठरवलं. असं सुंदर योगदान तुम्ही दिलं, कारण सुरुवात अतिशय चांगली तुम्ही दिली. तर याच गावाच्या माध्यमातून जसं आपण पाहिलं की आपला एक लाडका क्रिकेटपटू ज्याने आखाती देशामध्ये जाऊन आला वैष्णव भोईर, वेगाचा सौदागर ज्याला म्हटलं होतं, कारण विश्वजीत ठाकूर नंतर एक वेगवान गोलंदाज म्हणून आपल्या नावागावाचं त्या खूप चांगलं उद्दिष्ट त्यांनी निश्चित पूर्ण केलं आणि आखाती देशामध्ये देखील नावागावाचं नाव निश्चित केलं. त्यानंतर भूषण भोईर हे एक
आयोजक देखील आहे आणि त्याचबरोबर एक आक्रमक फलंदाज म्हणून त्याची खेळी नेहमी आपल्याला पाहायला मिळते. तर त्यांच्या या दोन खेळांमध्ये आपण काय सांगाल? आता भूषणचा एक्सपिरियन्स बघायचा, भूषणचा एक्सपिरियन्स माझ्यापेक्षा मोठा आहे. तो आधी ऍज अ ऑलराऊंडर म्हणून टीम मध्ये खेळायचा, नंतर त्याच्या खांद्याच्या दुखापतीमुळे तो नुसता आता ऍज अ बॅट्समन म्हणून खेळतोय. आणि वैष्णवचं सांगायचं तर वैष्णव ऍज अ बॅट्समन म्हणून टीम मध्ये आला होता, पण त्यांनी बॉलिंग मध्ये एवढ्या प्रगती केली की तर आज ऍज अ बॉलर म्हणून सगळीकडे खेळतोय. खरं पाहिलं तर संपूर्ण नावागावाचा जर विचार केला तर या गावामध्ये किमान 4 ते 5 पक्ष राजकीय क्षेत्रामधले आहेत, परंतु तुम क्रिकेटची स्पर्धा म्हणली की नावागावमध्ये मी गेली 7-8 वर्ष समालोचन करतोय, सगळे पक्ष सगळ्या पक्षाची लोक एकत्र येतात, तिथे कोणतेही राजकारण खेळत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? ऍक्च्युली नावागावात राजकारण राजकारणाच्या जागेवर आहे आणि क्रिकेट क्रिकेटच्या जागेवर आहे. आणि क्रिकेट खेळताना कधीही कोणताही खेळाडू असो किंवा राजकीय पक्ष असो कधी तिथं पक्ष बघत नाही, ॲज अ गाव म्हणून नावा गाव म्हणून तिथं सगळे सहकार्य करतात. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देण्यात आहोत. आणि तुम्हाला विचारतो की बामणडोंगरी संघाने सांगितलं की आम्ही 60 ते 65 धावांचं लक्ष या ठिकाणी उभं ठेवू, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांची बॅटिंग लाईन बघायला गेलं तर खूपच मोठी आहे. मला वाटतं ते लोक 60 धावा सांगितले कमीच आहेत, पण आम्ही त्यांना 50 धावाच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू आणि ही मॅच जिंकायचा प्रयत्न करू. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देऊया आणि वळूया मैदानाकडे. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स.
महेश खैराची संगत पटाची खेळू नको मैदानाकडे पहिलं सामना आजच्या दिवसातला तुम्ही इथे पाहता तो अर्थात यंग इलेव्हन नावा ज्या संघाने नाणेफेक जिंकली प्रथम क्षेत्रक्षण पत्करलं आणि बामन डोंगरी तेजस मात्र यांच्या बामन डोंगरी संघाला प्रथम फसाठी आमंत्रित केलं. आमचे दोन्ही पंच मैदानाकडे रवाना झालेत. ओंकार करंजेकर सर कुडाळ आणि मितेश दास सर अंकलिश अवर गुजरात हे दोन्ही पंच मैदानाकडे रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आमचे गुणलेखक अर्थात कांचन पालकर केवाळे रायगड जिल्ह्यामध्ये गुणलेखनाच्या क्षेत्रामधलं खूप मोठं नाव आहे. माझ्यासोबत आज रवींद्र म्हात्रे अर्थात रिव्हॉल ओवळे यांचं मराठी समाज घेऊन तुम्ही ऐकणार आहात आणि गेले 3 दिवस ज्यांनी खूप चांगलं योगदान दिलं ते अर्थात वाकडीचा सुरेख हिंदी आवाज प्रवीण गायकर. पहिल्या दिवशी महादेव गडगे यांना तुम्ही पाहिलं, त्यानंतर काल बाबू शाह यांना पाहिलं होतं. तर वरटोळपण मैदानाकडे पहिला सामना आजच्या दिवसातला श्री गणपती बाप्पा आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि गावदेवी माता नावा यांना आपण स्मरण करतोय आणि क्रिकेटच्या कुरुक्षेत्र चेंडूबळच्या युद्धामध्ये आपण 5 षटकांचा सामना पहिला इथे सुरू होतोय. डावाची सुरुवात करतोय फलंदाज पहिला चेंडू या ठिकाणी यॉर्कर पद्धतीचा अर्थातच उजव्या यष्टीच्या जवळ चेंडूला फेकला होता फलंदाजाने फक्त खेळून काढला आणि तोपर्यंत कोणती दावी येत नाही. पहिले षटक पॉवर प्लेच असताना तकदीर पाटील बॅकफुटवर गेलाय चेंडूला खेळण्याचा प्रयत्न केलाय अर्थातच डीप मिडविकेट क्षेत्रामध्ये क्षेत्रशीर चेंडूर येतोय. चेंडूची फेकी करणार तोपर्यंत सहज गत्या 2 धावा त्या दुसऱ्या चेंडूर मिळवल्या त्या तकदीर पाटील यांनी धावाचं खातं अर्थातच बामन डोंगरी संघाचं उघडलं गेलं. गोलंदाज संदीप म्हात्रे यावी पंचांच्या उजवीकडून उजव्या हाताने छोटा रणपटी गोलंदाजी फिरकी ऑफ ब्रेक गोलंदाजी तुम्हाला इथे पाहायला मिळाली. या ठिकाणी गुडलिंग स्पॉटवर चेंडू फेकला फलंदाज अर्थात पुन्हा एकदा तकदीर बीट होतोय यष्टीरक्षक काम तमाम करतोय आणि निर्धाव चेंडू सांगता. संकेत पाटील यांनी पंकज पाटील यांनी झेल पकडत वैष्णव भोईर आणि रोहन गर्द यांनी 500 रुपयाचा पारितोषिक दरम्यान या ठिकाणी जाऊया मैदानाकडे मिडॉन क्षेत्रामध्ये हा चेंडू तकदीर
पाटील याच्या धावसंख्येत एक नि बदल, धावपलकर धावा येऊन पोहोचतात त्या बिनबाद तीन आणि डावकर फलंदाज अर्थातच भानुदास म्हात्रे. परवा आपण पाहिलं एक तुफानी वादळ ज्याला म्हटलं जातं बामणडोंगरी संघासाठी अनेक क्रिकेट स्पर्धांमध्ये त्याने खूप चांगलं योगदान दिलंय. आक्रमक आणि अर्थातच अष्टपैलू खेळाडू म्हणून नोंद असणारा हा खेळाडू या ठिकाणी मात्र डाव अर्थात स्वतःची सुरुवात करतोय. जीवल स्पोर्ट्स बामणडोंगरी या ठिकाणी प्रथम फलंदाजी करताना भानुदास म्हात्रे तयार. संदीप म्हात्रे सेवाईंकडून पुढच्या चेंडूसाठी उजव्या हाताने या ठिकाणी पहा रनमसीन बामणडोंगरी संघासाठी अर्थात जीवल स्पोर्ट्स बामणडोंगरी संघासाठी आपण पाहायला मिळते. या ठिकाणी मात्र आपण पाहिलात की लॉंगन क्षेत्रामध्ये चेंडू खेळून काढला होता आणि तिथपर्यंत क्षेत्रशीत चेंडूर येणार. दोन धावा सहजगत्या मिळाल्या. नितीन पाटील आमचे ऑपरेटर धुंद्रे एक सुंदर योगदान, काल दोन दिवस त्यांनी अतिशय सुरेख योगदान देण्याचा प्रयत्न केला, आज देखील त्यांचा चांगला प्रयत्न. इथे मात्र पाहिलं तर स्क्वेअर कट केलाय चेंडू, आपण पाहतात कव्हर पॉईंट मध्ये जातो डीप कव्हर म्हटलं क्षेत्रशीत चेंडूवर जाणार. तोपर्यंत हा आजच्या दिवसातला पहिला खणखणीत संजीवनी चौकार चार धावांसाठी. चार धावा मिळतात त्या भानुदास म्हात्रे यांना. चार भानुदास म्हात्रे यांची वैयक्तिक धावसंख्या जाऊन पोहोचते सहाच्या घरामध्ये आणि एकूण धावसंख्या धावप्रकार पहिलं षटक इथे पाहिलं आपण नऊ धावा धावप्रकार आल्या. त्या अर्थातच यंग इलेव्हन नावा संघाचा गोलंदाज संदीप म्हात्रे याच्या माध्यमातून पहिल्या षटकाची सांगता. आज तो दिवस आहे अनिल कुंबळे यांनी फिरोजशाह कोटला मैदानावर भारत विरुद्ध पाकिस्तान कसोटीच्या कसोटी मालिकेमध्ये तब्बल 10-10 विकेट घेण्याचा पराक्रम नोंदवला होता. तोच आजचा दिवस अनिल कुंबळे यांच्यासाठी अतिशय संस्मरणीय, आपल्यासाठी देखील सुवर्ण अक्षरामध्ये जसं नाव नोंदावं इतकी सुंदर योगदान अनिल कुंबळे यांनी दिलं. यानंतर मैदानाकडे आपण वळतोय. नवीन षटक गोलंदाज यंग इलेव्हन नावा संघाचा गोलंदाज उंचपुरा असा गोलंदाज ज्याने अर्थातच गावदेवी नावा संघासाठी खूप मोठं योगदान अनेक वर्ष दिलं. साधारणतः 60 फूट उंची असणारा हा क्रिकेटपटू. तसं पाहिलं तर वेस्ट इंडिज संघाच्या प्रत्येक खेळाडूंकडे जर आपण नजर टाकली तर तब्बल याच उंचीचे खेळाडू तुम्हाला पाहायला मिळतात. तिथे मात्र सुनीलजी गावस्करांसारखा फलंदाज मात्र हेल्मेट न घालता खेळायचे हे देखील वैशिष्ट्य म्हणता येईल. तर दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू आपण फेकण्यासाठी इथे मात्र हितेंद्र पाटील पहिला चेंडू या ठिकाणी बॅटच्या पट्ट्यात चेंडूला घेतलाय. मिड विकेट क्षेत्रामध्ये चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला. स्क्वेअर लेगून क्षेत्रात चेंडू येणार आणि हितेंद्र पाटील यांचं स्वागत इथे मात्र केलं गेलं तकदीर पाटील यांच्या माध्यमातून चार धावांसाठी. पुढचा चेंडू इथे मात्र कार्पेसाने चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला. डिपेक्सच्या कव्हरला क्षेत्रशीत चेंडूवर येणार. चेंडूची फेकी करतोय. पुन्हा एकदा एक धाव. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती श्री गणपती बाप्पा. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात नेहमी आपण श्री गणेशाच्या पूजनाने करत असतो आणि क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये देखील या ठिकाणी पहिल्या दिवशी आपण श्री गणपती बाप्पाचं पूजन केलं, छत्रपती शिवरायांचं पूजन केलं आणि नटराज अर्थात गावदेवी नावा ही जी ग्रामदेवता आहे या गावाची मोठी यात्रा तुम्हाला दरवर्षी पाहायला मिळते. त्या देवीचं देखील स्मरण केलं गेलं आणि इथे मात्र एक धाव सहजगत्या मिळाली ती तकदीर पाटील याला यावी. हितेंद्र पाटील बॅकफुटवरचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मात्र पाहायला मिळतं पुलचा फटका. चेंडू जातो डीप स्क्वेअर लेग सीमारेषे पलीकडे. आणखीन एक सुंदर चौकार चार धावांसाठी. सुरुवात अतिशय सुंदर केली ती अर्थातच जीवल स्पोर्ट्स बामणडोंगरी संघाने. आतापर्यंत धावा धावपळ करायला त्या 18. या ठिकाणी
यावेळी बॅकफुटचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, पंचांकडे दाद मागितली गेली, मात्र दोन्ही पंच तुम्ही पाहतात ते ओंकार करंजकसर कुडाळ सिंधुदुर्ग आणि मितेश दळालसर अंकळेश्वर गुजरात, ज्याने खूप चांगलं योगदान यासाठी दिले. तर तिसरे पंच संजय मयेकर सर माळवण, ते देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं. या ठिकाणी बॅकफुटचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला, चेंडू अर्थातच जातोय. यावेळी मात्र आपण पाहणार गली क्षेत्रामधून अर्थातच बॅकवर्ड स्क्वेअर लीग मधून चेंडूला या ठिकाणी सीमापार पाठवला आणि आणखीन एक मोठा फटका चौकार चार धावांसाठी. अंधेरी उंधेरी कुलाबा किल्ला करता नाही कस कल्ला गोपारू अलिबागचा एकच कल्ला. हा मुंबई पुण्याला सांगायला हवा गो अलिबागची न्यारी हवा गोखारी अलिबागची गारे. नक्कीच नक्कीच, अलिबागची सोनं आणि समुद्र किनारा पाहण्यासाठी शुक्रवार शनिवार रविवार सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर अलिबाग काशीद बीज आणि मुरुड जंजिरा ती सागरी हवा खेळण्यासाठी मुंबईकर पुणेकर ठाणेकर मोठ्या प्रचंड संख्येने पर्यटक म्हणून येत असतात वैया मैदानाकडे. या ठिकाणी मात्र दिशेपासून थोडेसे हितेंद्र पाटील भरकटले, चेंडू मात्र अर्थात उज्वेष्टीच्या बाहेर. भानुदास म्हात्रे या ठिकाणी खेळाडू सज्ज होते, एकूण धावपळकर धावा येऊन पोहोचल्या त्या अर्थात 23 या स्वरच्या माध्यमातून. आणि स्वरचा इशारा अर्थात जसं मायकल होल्डिंग यांचा आपल्याला लगेच आठवण होते की ज्यांनी 13 वर्ष क्रिकेट खेळले पण कधी आयुष्यात स्वैर मारा केला नाही. पुढचा चेंडू बॅकफुटवरचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी फटक्यामध्ये त्यांची ताकद थोडीशी कमी ठरते. चेंडू जातोय डीप स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये, क्षेत्रशीत चेंडूर येणार तोपर्यंत आक्रमक भानुदास म्हात्रे याच्या धावसंख्येत 2 धावांचं योगदान. 2 धाव मिटत संघाला आणि या 2 धावांच्या माध्यमातून एकूण धावसंख्या 2 षटकांची समाप्ती होते. जीवल स्पोर्ट्स बामणडोंगरी संघाची धावसंख्या धावप्रकार घेऊन पोहोचली ती 25 प्रतिषटक 12.50 सरसरीने. हितेंद्र पाटील यांचं हे षटक होतं, मागडे षटक ठरलं, 16 धावा या षटकात आल्या. तर संदीप म्हात्रे यांनी मात्र 9 धावा दिल्या होत्या, 2 षटकात तब्बल 25 धावा. फलंदाज भानुदास म्हात्रे याची वैयक्तिक धावसंख्या जर आपण इथे पाहिली तर अर्थातच त्याने 2 चौकार 3 चौकारांच्या माध्यमातून 16 धावांचं योगदान दिले. तर तकदीर पाटील याने तर तकदीर पाटील याने मात्र आपण पाहिलं की इथे मात्र त्याने अर्थातच 9 धावांचं योगदान दिलं, 2 षटकं समाप्त झालीत. जीव स्पोर्ट्स जीवदानी बामणडोंगरी. माझ्यासोबत आमचे अर्थातच 12 खेळाडू आहेत, गजानन म्हात्रे. कारण गजानन म्हात्रे म्हटल्यानंतर लगेच माझ्या पिताश्रींची आठवण येते, त्यांचं देखील नाव गजानन म्हात्रे. माझं नाव दत्तात्रय गजानन म्हात्रे, मात्र पनवेलच्या क्रिकेटपटूंनी मला काका म्हात्रे केलं आणि महाराष्ट्रात मी काका म्हात्रे या नावाने गेलो, त्यामुळे ह्या नावाबद्दल मला अतिशय निश्चितच आदर आहे. तर वैया मैदानाकडे यावेळी मात्र नवीन षटक घेऊन गोलंदाज येतोय सेवा एंडकडून. संदीप म्हात्रे जो वैयक्तिक दुसरा आणि संघ तिसरं षटक घेऊन दे, ज्याने पहिल्या षटकात 9 धावा दिल्या होत्या, आतापर्यंत एकही फलंदाज गमावला नाही. या ठिकाणी मात्र पाहणार आहोत पुन्हा एकदा तकदीर पाटील बॅकफुटचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी मात्र चेंडू जातोय अर्थात डीप मिड विकेट मधून स्क्वेअर लेग मिड विकेट मधून चेंडू सीमापार आणि हा एक सुंदर फटका चौकार 4 धावा. बोलावा खारी बोलते शेवा खारी मिळणी चल जाऊ गो घारा पुरी मिळणी चल जाऊ गो घारा पुरी मिळणी चल जाऊ गो घारा पुरी ए घारा पुरीचे. हे गाणी मात्र कालच्या दिवसामध्ये अतिशय लोकप्रिय गाणं ऐकायला मिळालं कांचन यांच्या अर्थात माध्यमातून. इथे मात्र चेंडू आपण पाहतोय मिडविकेट क्षेत्रामध्ये हा झेल घेतला गेला आणि तकदीर पाटील यांनी पुलचा फटका मात्र फसला आणि गोलंदाजाला अर्थात संदीप म्हात्रेला मिळते पहिले यश. तर काल दिवसभर प्रवीण गायकर त्याचबरोबर आमचे कांचन पालकर आणि आमचे डीजे ऑपरेटर नितीन पाटील संध्याकाळच्या प्रवासामध्ये आणि कालच्या संपूर्ण दिवसामध्ये हे अतिशय लोकप्रिय गीत कानाला अतिशय गोड लागणारं गीत अर्थात आम्हाला ऐकायला मिळालं आणि अगदी मोठ्या आवाजात आम्ही त्या कांचन पालकर यांच्या ऑडीमधून आम्ही चाललो होतो आणि त्या ऑडीमध्ये देखील गावातली लोक देखील बघत बसली होती कारण नावाखाडी हे नाव आल्यानंतर नावाखाडीची लोक देखील बघत होती की इतकं सुंदर गीत आणि एवढ्या जोरात आवाजामध्ये अर्थात प्रवीण गायकर यांच्या माध्यमातून तिथे पाहायला मिळालं. अतिशय सुंदर गीत आहे, या गीताबद्दल निश्चितच मी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करेन. टवळूया, 2 पहिला फलंदाज बाद झाला आणि नवीन फलंदाज रणजित ठाकूर या ठिकाणी मैदानामध्ये.
मात्र चेंडू आपण पाहतात तो अर्थातच भानुदास मात्र पूर्णपणे बीट होते. उरलेलं काम यष्टीरक्षक पुढे करतोय आणि निर्धाव चेंडू सांगता होते. संदीप मात्र यशस्वी फलंदाज ठरला. आतापर्यंत 29 धावांची पार्टनरशिप भागीदारी तकदीर पाटील आणि अर्थात भानुदास मात्र यांच्यामध्ये पाहायला मिळाली. यावेळी मात्र मोठा फटका खेळण्यासाठी प्रयत्न केला गेला. चेंडू जातो तर अर्थात डीप पॉइंटला क्षेत्रक्षक चेंडूवर येणार सुंदर क्षेत्रक्षक आणि ते यंग नावा संघाचा क्षेत्रक्षक चेंडूवर आला आणि मात्र तिसरी धाव इथे देखील सहजगत्या पूर्ण केली. 3 धावा इथे मिळाल्या. चेंडू थोडासा उशिरा फेकला गेला आणि 3 धावा जेव्हा एखादा खेळाडू घेतो तेव्हा लगेच आपल्याला भंगार विकणारे वेस्ट इंडिज संघाचे ख्रिस गेल यांची आठवण होते. अनेक वर्ष क्रिकेटचं त्यांनी योगदान दिलं. अनेक शतक मारली, मोठे मोठे फटके मारले, मात्र कधी त्यांनी 3 धावा आपल्या आयुष्यात काढल्या नाही. हे योगदान देखील इतिहासामध्ये नोंदलं गेलं. म्हणजे किती आळशी खेळाडू असेल हे आपण निश्चित पाहिलं. मात्र तितकं दर्जेदार क्षेत्रक्षण देखील त्यांचं होतं. 3 धावा मिळतात संघाला. धावपलकार धावा येतात त्या 32 आणि या 3 धावा मिळतात त्या भानुदास मात्रे यांना. अभिन फंडाज रणजित ठाकूर आपलं खातं उघडण्यासाठी सज्ज. पंचांच्या उजीकडून संदीप मात्रे पुढे सरसवलाय. चेंडूला भिरकावून दिले मात्र लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्रक्षक चेंडूर येतोय. झेल आणि फलंदाज मधून बाहेर आणि संदीप मात्रे यांना मिळतंय दुसरं यश. दिनेश पाटील डेरवलीचे अतिशय जबरदस्त गायक, अनेक गीतं त्यांनी निर्माण केली गायली आणि रायगड जिल्हा ही क्रिकेटची पंढरी, अतिशय सुंदर लोकप्रिय गीत हे अर्थातच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिथे पाहायला मिळेल. कारण मी ती क्रिकेट स्पर्धा करतो सावंतवाडीची आणि सावंतवाडीच्या मैदानामध्ये गतवर्षी हे गीत लावल्या गेल्यानंतर त्या गीताबद्दल देखील बरीचशी माहिती तिथल्या प्रेक्षकांनी घेण्याचा माझ्याकडे प्रयत्न केला. रायगड जिल्हा क्रिकेटची पंढरी म्हणजे नेमकं काय याबद्दल निश्चित मी त्यांना सांगितलं होतं. इथे मात्र फलंदाज बाद झाला, डक आउट, 0 धावसंख्येवर परतोय रणजित ठाकूर. नवीन फलंदाज मैदानामध्ये प्रसाद पाटील. पुढे चेंडू, यावेळी कार्पेसाने चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला, अर्थातच कट करण्याचा प्रयत्न होता. शॉर्ट टर्मला क्षेत्रक्षक इथे मात्र पाहिलं ते हितेंद्र पाटील यांच्या हातामध्ये चेंडू विसावतोय आणि कोणतीही धाव नाही. 3 षटक समाप्त होत्यात. 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजीग्रस्तांना जीवन स्पोर्ट्स जीवधानी भामंडोगरी संघाची धावसंख्या धावपलकावर येऊन पोहोचते ती 32. षटक मात्र समाप्त होतोय ते संदीप मात्रे याचं. संदीप मात्रे यांनी या षटकात फक्त 7 धावा दिल्या, 2 विकेट प्राप्त केले. 2 षटकामध्ये पहिल्या षटकात 9 धावा आणि या षटकात 7 धावामध्ये तब्बल 16 धावा देत 2 फलंदाज बाद केले. चांगली गोलंदाजी यंग 11 नावा संघासाठी. रणजित ठाकूर नक्की सुंदर गीत आपण विठुरायांचं पंढरी. तर वारकरी संप्रदाय जो आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये अर्थात पनवेल तालुक्यामध्ये मोठा वारकरी संप्रदाय तुम्हाला पाहायला मिळतो. अर्थातच आषाढी एकादशी आणि त्यानंतर कार्तिकी एकादशी हा तब्बल 350 किलोमीटरचा प्रवास ही मंडळी महिन्याभरामध्ये काहीतर अणवाणी देखील प्रवास करतात. हे एक मोठं निश्चित त्यांचं गुणधर्म म्हणता येईल. तर हे वारकरी संप्रदायचं गीत तुम्ही इथे पाहिलं. इथे मात्र तुम्ही पाहता ते प्रसाद पाटील नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय आणि नवीन षटक घेऊन गोलंदाज स्वप्नील पाटील यावी यंग 11 नावा संघासाठी गोलसडी सज्ज होतोय. तर ओमसाई नावा या संघाकडून 100 बाजा पारितोषिक पंकज पाटील यासाठी आणि रोहन वैष्णव भोईर यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक. क्या बात आहे, आज एटीएम एकदम लवकरच उघडा झाला. इथे मात्र आपण पाहताय झेल पकडल्यानंतर दरम्यान या ठिकाणी मात्र आपण पाहताय क्षेत्रक्षक चेंडूर येतोय. शॉर्ट टर्मिन क्षेत्रामध्ये मात्र सहज एक धाव पूर्ण केली. जाडजोड बांधेचे फलंदाज प्रसाद पाटील यांच्या माध्यमातून आणि एकूण धावसंख्येमध्ये वाढ होते. धावपलकार धावा येतात त्या अर्थातच 2 गडी बाद एकूण धावसंख्या 33. चौथे षटक मार्गस्थ मैदानामध्ये सुरेख खेळपट्टी, तितकं सुंदर असं हे मैदान तुम्हाला पाहायला मिळते. ते अर्थात गावदेवी मैदान नावे.
गेली अनेक वर्ष नाईट क्रिकेट स्पर्धा या मैदानाचं योगदान आणि साधारणतः मला आठवतं 1990 सालापासून इथे क्रिकेट स्पर्धा आम्ही खेळण्यासाठी देखील नवीन पनवेलला यायचो. दोन दोन महिने क्रिकेट स्पर्धा चालायच्या, शनिवार आणि रविवार हा अर्थात तिथे 64 टीम खेळायच्या. हे देखील निश्चित एक मोठं योगदान नावाकराने दिलं. वडिया मैदानाकडे पुढील चेंडूसाठी यावेळी बॅकफुटचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न. भानुदासचा मात्र डावेष्टीच्या बाहेर चेंडू सोयीचा इशारा येतोय. एक धाव मिळते संघाला. चौथी धावा धावप्रकार येतात. दोन फलंदाज गमावल्यानंतर 60 ते 65 धावांचं लक्ष ठेवू असं तेजस मात्रे म्हणाले होते. अर्थातच 5 षटकांमध्ये आतापर्यंत तुम्ही पाहिलं तर 34 धावा त्यांच्या धावपळ करायला, चौथे षटक मार्गस्थ मैदानामध्ये. आणि जसं जितेंद्र पाटील म्हणाले होते की आम्ही साधारणतः 40 ते 45 धावांमध्ये रोखण्याचा त्यांचा आम्ही प्रयत्न करू. पाहूया कोणाचं भविष्य किती खरं ठरतंय. या ठिकाणी मात्र क्षेत्रेशामध्ये बदल केला जातोय. थोडस एक क्षेत्रेशक तुम्हाला पाहायला मिळतोय. डीप एक्स्ट्रा कव्हर आणि लॉंगर क्षेत्रामध्ये आणला जातोय. उरिया मैदानाकडे पुढच्या चेंडूसाठी या वित्रेसा उद्ध्वस्त सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली. आणि भानुदास मात्रे सारखा एक जबरदस्त खेळाडू मात्र मैदानातून मालवणी भाषेत सांगायचं तर त्याच्या दांड्या गुल. उगवला तारा तिनी रहरा गरजा शिवाजी. उगवला तारा तिनी रहरा. विजय थोरा इथे मात्र 3 चौकार आणि तब्बल 10 चेंडूंचं योगदान देत 19 धावांची खेळी भानुदास माजरेंची समाप्त केली स्वप्नील पाटील यांनी. तर ओमसाई ग्रुपकडून नाभा यांच्याकडून स्वप्नील पाटील याला विकेट घेतल्याबद्दल 100 रुपयाचं पारितोषिक येत आहे. तर प्रणितीताई देशमुख यांच्या आवाजातलं हे गीत तुम्ही पाहिलात, उगवला तारा तिमी रहरा, छत्रपती शिवरायांवर आधारित हे गीत तुम्हाला पाहिलं. अतिशय गोड आवाज तुम्हाला प्रणितीताई देशमुख यांचा ऐकायला मिळतो. नवीन फलंदाज मैदान येतोय अलंकार मात्रे. 3 फलंदाज बाद 34 धावा धावप्रकार आतापर्यंत आल्यात. चौथे षटक मार्गस्थ मैदानामध्ये स्वप्नील पाटील गोलीसाठी सज्ज होतोय. पंचांच्या मात्र डावीकडून 7 ते 8 पंचा रनअप तुम्ही पाहताय. आणि समोर मात्र फलंदाज अलंकार मात्रे. पहिला चेंडू खेळून काढला त्यांनी. या ठिकाणी मिडविकेट क्षेत्रामध्ये पूल करण्याचा प्रयत्न केला गेला. क्षेत्रचे चेंडू येणार तोपर्यंत यावी मात्र एक धाव धावप्रकार नोंदवले ते 35 आणि अलंकार मात्र यांनी आपलं खातं उघडले एका धावेने 3 बाद 35. चौथे षटक मार्गस्थ असताना प्रसाद पाटील एका धावेने खेळत असता यावी अपरकटच्या माध्यमातून चेंडू खेळला. पहा चेंडूच्या पाठीमध्ये क्षेत्र जातात मात्र डीप पॉइंट वर गळते. नेमकं काय घडलं तर चेंडूला मात्र अडवला गेला. तोपर्यंत 30 धाव देखील इथे सहजगत्या पूर्ण केली गेली. सुंदर रनिंग बिटवीन द विकेट इथे आपल्याला पाहायला मिळेल. 3 धाव मिळतात त्या संघाला आणि या 3 धावांच्या मधून धावप्रकारात वाढ होते ती 38. 3 धावा मिळाल्या त्या प्रसाद पाटीलला. वैयक्तिक 4 या धावसंघ खेळतोय. पुढचा सामना कोंबडभोजे विरुद्ध उलवे. किरण पाटील यांचा संघ उलवे आणि कोंबडभोजे यांच्यामध्ये पुढची लढत असेल. दोन्ही संघाने किती आला असेल तर लगेच आमच्या अतिथी कक्षाशी आपण संपर्क साधा. उलवे मैदानाकडे पुढच्या चेंडूसाठी यावेळी मात्र मोठा प्रहार. पाहते आपण लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्रशक सुंदर केलं होतं. मग ते सीमारेषा पकडले क्षेत्रशक या ठिकाणी झेला आणि पंचांचा इशारा इथे येतोय. षटकात 6 धावांसाठी. तुझा माना समान घेऊन ये संपर. आणि क्षेत्रशक देखील जे सांगतोय की चलो निर्णय द्यायचा आहे षटकार. येस धन्यवाद. खेळाडू ते पाहते खेळाडूची ते त्यांनी लगेच सांगितलं का षटकार आहे. 6 धावांचा मोठा प्रहार अलंकार मात्रे. यावेळी आपण पाहण्यात चेंडूला पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न होता. बॅट चेंडूचा संपर्क येत नाही. उरलेलं काम यष्टेश्वर पूर्ण करतोय. निधावजी चेंडूजी सांगता आणि क्षेत्रशक होता पंकज पाटील. खेळवृत्ती क्रिकेटमध्ये अतिशय महत्वाची. सचिनजी तेंडुलकर किंवा सुनीलजी गावस्कर यांचा आपण विचार जर केला तर आता त्यांच्याकडे ती खेळवृत्ती होती. आणि निश्चित आम्ही नेहमी म्हणून या सेवेतून सांगतो की तोंडामध्ये साखर आणि बर्फाची लादी डोक्यावर ठेवून ते क्रिकेट खेळायचे. शांतपणे खेळणारे क्रिकेट म्हणून अर्थात सचिनजी तेंडुलकर यांचं खूप योगदान.
या ठिकाणी चौथे षटक समाप्त होतोय. स्वप्नील पाटील यांचं 12 धावा धावपकार आल्या या षटकामध्ये आणि एक फलंदाज मात्र त्यांनी बाद करण्यात यशस्वी ठरलं. एकूण धावसंख्या धावपकार येते 44. अंतिम षटक असेल डू ऑर डाय, जिंका अथवा मरा षटक आपण इथे पाहणार आहात. आणि या षटकात पहिली धावा येतात कारण 65 धावांचं लक्ष तेजस म्हात्रे यांनी सांगितलं होतं आम्ही निश्चित यंग नावाज संघासमोर उभारू, मात्र ते लक्ष पार करण्यासाठी थोडीशी निश्चित मोठी फलंदाजी अर्थात मोठे फटके स्फोटक फलंदाजी खेळण्याची गरज आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं पहिल्या षटकात धाव आल्यानंतर मात्र थोडीशी प्रगती जी होती ती थोडीशी कुंठित झाली. ती अर्थात तेजस म्हात्रे यांच्या बामन डोगरी संघाची अर्थात जीवन स्पोर्ट्स जीवदानी बामन डोगरी संघाची. आणि अंतिम षटक आपण इथे पाहणार आहोत. मी विनंती करतो कोंबड भुजे संघ आणि उल्हे संघ इथे आपण आला असला तर लगेच आमच्या अतिथी संपर्क साधा. इथूनच साधारणतः 2 किलोमीटर असणार एक नावाखाडी या गावामध्ये देखील आज 66,766 रुपये पार्थिवशी असणारी भव्य क्रिकेट स्पर्धा शरद ठाकूर यांच्या माध्यमातून आयोजक या माध्यमातून संपन्न केली जात आहे. आज तिचा पहिला दिवस आहे. 3 दिवसीय ती क्रिकेट स्पर्धा तुम्ही पाहणार आहात. अलिबाग मध्ये देखील आज खानाव या परिसरामध्ये तब्बल 1,90,000 नाईट क्रिकेट स्पर्धा संपन्न होते. 2 दिवस चालणारी ती क्रिकेट स्पर्धा आणि अर्थातच रोडपाली संघाने त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. पनवेलचा एकमेव संघ तिथे गेलाय. 1,00,000 प्रथम पारीक्षा, द्वितीय क्रमांक 60,000, तृतीय क्रमांक 30,000. 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धा तब्बल 24 संघ या स्पर्धेमध्ये खेळतायत. प्रत्येक सामना 4 षटकांचा आणि प्रवेश फी अर्थातच 10,000 रुपये. पुढचा चेंडू या ठिकाणी मात्र हवेतून खेळण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातोय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये. इथे मात्र चेंडूवर क्षेत्रक्षक येतोय. चेंडूची सुरेख निश्चित आपल्या संघाच्या 2 धावा वाचवण्याचा त्यांनी निश्चित प्रयत्न केला. 2 धावा मिळतात त्या संघाला आणि या 2 धावा अर्थातच जाऊन पोहोचतात त्या जीवन स्पोर्ट्स जीवदानी बामंडळी संघाची धावसंख्या 10 येतात 43. मीत पाटील नवीन गोलंदाज शेवटचे षटक. यावेळी मात्र चेंडू हवेतून पूल करण्याचा प्रयत्न केला. फटका मात्र फसला. ताकद थोडीशी कमी पडली आणि गोलंदाजाने हा झेल घेतला. आणखीन एक फलंदाज मैदानातून बाहेर होते. आज 51 शक्तीपीठ ज्याच्यामध्ये 3.5 पीठ जी महाराष्ट्रामध्ये देवींची आहेत ती अर्थात प्रत्येक गावदेवी माता गावाची रक्षण करणारी अशी आपल्या गाव महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात आपल्याला पाहायला मिळते. तर वळतो आपण मैदानाकडे. संदेश पाटील नवीन फलंदाज मैदानामध्ये. यावेळी हा चेंडू पूल केलाय. क्षेत्रक्षक चेंडू येण्याचा प्रयत्न करतोय मात्र झेल घेऊ शकला नाहीये. या दरम्यान 2 धावा सहजगत्या पूर्ण केल्या गेल्या. तिसऱ्या धावती फलंदाज धावतोय पार होता पण तिसरी धाव देखील पूर्ण होणार का आणि तिसरी धाव देखील जलद गतीने पूर्ण. गुड एफर्ट्स ज्याला म्हटलं होतं 3 धावा इथे मिळाल्या गेल्या. 3 धावा मिळतात त्या खेळाडूला आणि या 3 धावा आम्ही जातात त्या अर्थातच अलंकार मात्र याच्या खात्यामध्ये. एक षटकार च्या माध्यमातून त्याने आतापर्यंत 10 धावांचं योगदान दिले. मीत पाटील यावेळी पुन्हा एकदा मोठा फटका मिडविकेट सी मारीच्या पकडे येतोय. गगनबेदी गगनचुंबी षटकार. तर एकूण धावसंख्या या षटकाच्या माध्यमातून उडी घेते ती अर्थातच 55 या धावसंख्येवर. 55 धाव आतापर्यंत आल्यात. आक्रमक फलंदाजी अर्थात संदेश पाटील यांनी षटकाराने आपलं खातं. दरम्यान या ठिकाणी मात्र पाहणार आहोत हा चेंडू लॉंग ऑफ. लॉंग ऑन क्षेत्रामधून पुन्हा एकदा सीमापार येतोय षटकार 6 धावांसाठी. आणि तेजस मात्र यांचा निश्चित अंदाज आपल्या फलंदाजात त्यांचा भरोसा निश्चित होता. त्यांनी सांगितलं की आम्ही 60 ते 65 धावा नक्कीच या ठिकाणी धावपळकर नोंदवू. 61 धावा आतापर्यंत धावपळकर आल्या. क्रिकेट विश्वामध्ये त्यांनी जवळपास 8 ते 10 वर्ष खूप चांगलं योगदान दिलं. अर्थात एक सुरेख आयोजक म्हणून नेहमीच त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला जातो. ते तेजस मात्रे
तरी हा षटकार सहा धावांचे योगदान संदेश पाटील यांच्या माध्यमातून 12 धावा आतापर्यंत धावपूर करत आल्यात आणि एकूण धावसंख्या धावपूर जाऊन पोहोचते 61. मी पाटील युवा खेळाडू यावेळी मात्र यॉर्करचा चेंडू होता. पाहूया आपण एक धाव घेण्यासाठी प्रयत्न केला गेला कारण गोलंदाज देखील तितका हुशार होता त्यांनी कुठे थ्रो केला आणखीन एक धाव कदाचित मिळू शकले असते. एक धाव म्हणजे संघाला 62 धावा धावपूर करत आल्या. तर या ठिकाणी संदेश पाटील ज्याने दोन षटकांच्या माध्यमातून अर्थातच 13 धावांचं योगदान दिलं आणि अलंकार म्हात्रे एक षटकाराच्या माध्यमातून त्यांनी 10 धावांचं योगदान दिलं. तर मीत पाटील शेवटचं षटक मात्र थोडस मागडं ठरलं यंग 11 नावा संघासाठी. त्यांनी त्या षटकात तब्बल 18 धावा या ठिकाणी दिल्या आणि एकूण धावसंख्या धावपूरकर येते ती अर्थातच 62-63 धावांचं लक्ष समोर आहे. 63 धावा 5 षटकांचा सामना म्हणजे 12.60 ची सरासरी आपल्या घरच्या मैदानावर खेळत असताना यंग 11 नावा संघासमोर असणार आहे. कोंबडभुजी आणि उलवे या दोन संघामध्ये पुढची लढत असेल. त्याला दोन्ही संघांना एकानी लगेच जायचं आहे अर्थात लाईनअप करूनच दोन्ही संघांनी या ठिकाणी एकमेकाला हस्तांतरण करायचं आहे. तर खेळाचं दुसरं सत्र सुरू होईल आणि दुसऱ्या सत्रामध्ये अर्थातच तुम्ही एक सुरेख आवाज मराठीचा आणखीन एक ऐकणार आहात. रिव्हॉल अर्थात ओळ गावाचे रवींद्र म्हात्रे यांचा आवाज आपण ऐकणार आहात कारण ते देखील एक यशस्वी अर्थातच स्पर्धेचं आयोजन देखील त्यांच्या माध्यमातून निश्चित ओळीच्या मैदानावर आपल्याला पाहायला मिळतं. तर क्रिकेटच्या कुरुक्षेत्र चेंडूबाईच्या युद्धामध्ये काय घडणार काय बिघडणार ऐकूया रवींद्र म्हात्रे अर्थात रिव्हॉल म्हात्रे यांना. पण तत्पूर्वी पुन्हा एकदा विनंती आहे कोंबडभुजी आणि गोलवे या दोन्ही संघांना की आपण नाणेफेक करण्यासाठी त्वरित अतिथी संपर्क साधा. ऐकूया रवींद्र म्हात्रे यांना. ओव्हर टू रवींद्र म्हात्रे. धन्यवाद. नावा गावाची गावचे मी आई पावतई भक्तांच्या नवसाला. नावा गावाची गावचे मी आई पावतई भक्तांच्या नवसाला. घरापुरीचे बाजूला आई बसली नावा गावाला. घरापुरीचे बाजूला आई बसली नावा गावाला. घरापुरीचे बाजूला आई बसली नावा. हॅलो हॅलो. धन्यवाद काका म्हात्रे सर. सर्वप्रथम या नावा गावातील आई गावदेवीच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करतो गणरायाला. हात जोडतो वरद विनायकाला. प्रार्थना करतो गजाननाला सुखी ठेव मा या सर्व खेळाडूंना. तडकीच या सर्व तमाम क्रीडा रसिक खेळाडूंना नटराज क्रिकेट क्लब न्हावा आयोजित स्पर्धेमध्ये उपस्थित सर्व मान्यवर आणि क्रीडा रसिकांना इथे मात्र रवींद्र म्हात्रेचा प्रेमाचा नमस्कार. अतिशय चांगली स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेचा आज तिसरा दिवस आणि या गावाचं खास वैशिष्ट्य म्हटलं तर प्रत्येक वर्षी प्रत्येक संघाला एक मी म्हणेन संधी मिळते. मागच्या वर्षी आपण बघितली रजनी स्पर्धा संपन्न झाली. खर तर आज नटराज स्पोर्ट्स न्हावा या संघाला संधी मिळाली. प्रत्येक वर्षात जवळजवळ या 8 संघांना संधी मिळत असते. आज बघितलं तर 5 संघ आहेत परंतु 5 संघांना प्रत्येक वर्षी संधी मिळाली जाते आणि त्या संधीचं अगदी त्या पद्धतीनं सोनं देखील करण्याचा प्रयत्न केला जातो. तर आज मी कौतुक करेन या नटराज न्हावा संघाचं. त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय पहिला सामना अर्थातच बामणडुंगरी विपक्ष न्हावे यंग पण न्हावा. मी म्हटलं होतं की या गावामध्ये 5 संघ खेळतायत आणि आज त्यांची चांगली संकल्पना आपण बघितली तर आज या 5 संघातून एक दिग्गज न्हावा संघ तयार होतो आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संघाची चर्चा देखील केली जाते. मग न्हावा गाव म्हटलं तर आंतरराष्ट्रीय बदल्या अर्थात मी तर म्हणेन जगपातळीवर हे न्हावा गाव देखील आपल्याला न्हावा हे नाव देखील ऐकायला मिळतोय. कारण जगामध्ये आंतरराष्ट्रीय बदल्या अर्थात न्हावा शेवा बंदर जे आपण पाहतोय न्हावा शेवा पोर्ट आज जगामध्ये त्यात बंदराचा दुसरा क्रमांक लागतो. मग न्हावा गाव अजून एक न्हावा गावची ओळख असेल तर ती मध्ये जगपातळीवर आणि क्रिकेट खेळामध्ये आज हा न्हावा संघ खेळतोय. न्हावा गावाची ओळख आता तर सातत्याने आपण पाहतोय. ज्यावेळी या मैदानामध्ये येतो त्या मैदानावर प्रवेश करतानाच आपल्याला गावदेवीचं मंदिर देखील पाहायला मिळतं. फलंदाजांनी लगेच जा पहा आता आपल्याला फलंदाज आमंत्रित देखील फलंदाजांनी खेळत जाते. या इथे मात्र पंचांच्या भूमिकेत आमचे पंच आपल्याला आमंत्रित करतायत.
आमच्या समवेत आज खरं तर आमचे गुरुवर्य काका मात्रे सर देखील आहेत. पंचांच्या भूमिकेत आपण पाहतो ओमकार करंजीकर आणि मितेश दलाल. खरं तर पहा बऱ्याच दूरवर अंतरकापमध्ये पंच आलेले या ठिकाणी आहे आणि हेच खरी खासियत ओळख पाहायला मिळते. खरं तर ओमकार करंजीकर कुडाल आणि मितेश दलाल अंकलेश्वर गुजरात ही त्यांची ओळख आज या मैदानावर पंचांच्या भूमिकेत त्यांना पाहायला मिळतोय. सामन्याला लगेच सुरुवात होईल कारण पहिलाच सामना आहे. पहिला सामना खरं तर सुरू झाला जवळजवळ पावणे 11 वाजता या सामन्याला सुरुवात झाल्याने 11:37 झाली. आपण पहिला सत्र समाप्त झाल्यानंतर पाहतोय घड्याळामध्ये. तर सलामीची जोडी मैदानात एका बाजूला डावखुरा फलंदाज राजेश पाटील आणि त्याला साथ देण्यासाठी संदीप पाटील. राजेश आणि संदीप पाटील बंधूंची जोडी पाहायला मिळेल. म्हटलं होते की आज नावागावातील बरेच ग्रामस्थ प्रेक्षक आपल्या गावच्या खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी तो दुसऱ्या बाजूला यजमान संघ पाहुणा संघ आपण पाहतोय तो बामणडुंगरी संघ. पंचांचा इशारा येतोय सामना सुरू होण्याचा ग्रीन सिग्नल. हिरवा कंदील येतोय. गोलंदाज असेल डावखुरा. गोलंदाजाच्या भूमिकेत आपण पाहतोय मारा करण्यासाठी ओमकार नाईक. राजेश पाटील साठी पहिला चेंडू. ग्रीन सिग्नल. गेम ऑन. गेम स्टार्ट. पहिला चेंडू सरळ बॅटने खेळला आहे. क्षेत्रक्षक तिथे आहे 30 यार्डच्या आतमध्येच. विकेट हॅट्रिक साठी 1000 रुपयाचं बक्षीस. षटकार किंवा चौकार लगातार 3 लगावल्यानंतर 1000 बक्षीस. ओमसाई ग्रुप नाहवा. आज ओमसाई ग्रुप मात्र आपल्या या नावागावातील या नावसंघातील खेळाडूंना फार समर्थन देत आहेत. लगातार 3 षटकार चौकार परंतु ओमकारचा हा चेंडू पूर्णपणे खांड्याचा वापर केला जातो. चेंडू सरळ बॅटने केला आहे. क्षेत्रक्षक अगदी वेगानं धावतोय पलटोय. चेंडूची अडवणूक करणार फेकणार तत्पूर्वी मात्र 2 धावा पळून काढल्या आहेत. या 2 धावेनं संघाची धावसंख्या आता मात्र पाहायला मिळते. ती सुरुवात होते श्रीगणेश होतोय या धावफळकावर स्क्रीनवर आपण पाहायला मिळतोय ती 2 धावा. 2 धावा धावफळकावर टेनिस क्रिकेट .in च्या माध्यमातून स्टार टेनिस क्रिकेट स्टार टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून स्पर्धा कव्हर केली जाते. हा चेंडू ऑफस्टमला होता. आउटसाइड ऑफस्टम होता चेंडू. अगदी अतिशय चांगला मिमेंट ओमकारचा चेंडू. चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव स्वरूपात. धावसंख्या स्थिर. धावफळकावर बिनबाद 2. पहिले षटक प्रगतीपथावर ओमकार नाईकचं. ओमकार नाईक म्हटलं तर एक रायझिंग प्लेअर आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून त्याला पुन्हा एकदा आपण मैदानावर खेळताना पाहतोय. काही विश्रांती घेतली असेल ओमकारनं या संघातून. हा चेंडू सरळ पाठने केला लंगांच्या दिशेने. तेथे कोणीही क्षेत्ररक्षक नाही. अर्थात नो मॅन लँड्स एरियामध्ये चेंडू जातो 1 बाउंस सीमा पार चौकार. थँक यू डीजे. आपण पाहतोय खरं तर चौकाराला धावसंख्या चौकारानं वाढली 6 धावा धावपलकावर. या संपूर्ण स्पर्धेमध्ये विचार केला तर नक्कीच कांचन 3 संघ याच गावचे आतापर्यंत 3 संघ खेळले आणि 3 संघ बाहेर गेलेत. मग एक अस्तित्वाचा प्रश्न असेल हा नावा संघ खेळतोय. चेंडू आडवा बॅटने केला जोरदार प्रहार परंतु शरीराचा वेध घेतला या चेंडून. चेंडू पॅडवर आदळतोय. पंचकडनं इशारा देखील केला होता परंतु चेंडू अर्थात बॅटची किंचितसा कडा घेऊन जातोय एका धावेसाठी. तर बॅट कट स्वरूपात चेंडू होता. चेंडू पॅडला आदलला. तिथे मात्र 1 धाव मिळते एका धावेनं. 7 ही धावसंख्या धावपळकावर. यानंतर कोंबडभुजे आणि उलवे संघ आपण या 2 संघांमध्ये सामना पाहणार आहोत. तर मी विनंती करेन दोन्ही संघांना की आपण त्वरित रिपोर्टिंग करा. 3 संघ आज बघितलं तर ना या स्पर्धेतून बाहेर गेल्यात. अजून 3 संघ खेळतील. चेंडू सिलेमिला ऑन च्या दिशेनं खेळला होता. तिथे क्षेत्ररक्षक सज्ज होता. अर्थात 30 यार्ड सर्कलमध्ये क्षेत्ररक्षणाची विभरचना आहे. त्यामुळे क्षेत्ररक्षक जास्तीत जास्त 30 यार्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि तिथे मात्र निर्धाव चेंडू अजून एक जातोय. पहिला षटक
अतिशय चांगला षटक मी म्हणेन ओंकार नाईकचा हा मॅन्डेटरी पॉवर प्लेचा समाप्त होतोय. या षटकामध्ये धावा आल्यात फक्त आणि फक्त 7 धावा. आता कठीण समीकरण हलवलं होईल कारण 24 चेंडू आणि 56 हे समीकरण स्क्रीनवर देखील आपल्याला पाहायला मिळतोय. स्टार टेनिस क्रिकेट डॉट इन च्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. अतिशय चांगली मी म्हणेन स्पर्धा आहे आणि काल देखील आम्ही युट्यूबवरनं या स्पर्धेत थोडा आनंद घेतला. खरं तर अतिशय चांगली क्लिअरिटी मी म्हणेन या स्टार टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून आम्ही कॅमेरामॅन पाहतोय चंदू म्हात्रे, आश्रय सोमणे आणि रुपेश कोहली. तर उळवे आणि कोंबडभुजे संघ आपण त्वरित या रिपोर्टिंग करा कारण आपल्याला सातत्यानं वारंवार कॉल केला जातोय. कारण पहिल्या सत्रामध्ये काका म्हात्रे सरांनी आपल्याला देखील अनाउन्समेंट केली होती. आता दुसऱ्या सत्राला सुरुवात झाली आणि मी दुसऱ्यांदा तुम्हाला कॉल करतोय. सेकंड ओव्हर फर्स्ट बॉल पहिला चेंडू दणका दिलाय प्रहार केला परंतु क्षेत्रक्षक ते सज्ज आहे अर्थातच झेल टिपला जातोय आणि फलंदाज पहिला बाद होतोय. नावा संघाला मिळाला पहिला हद्रा. तारीफ तेरी निकली है दिल से आई है लब पे बन के कवाले शिरडी वाले चाई बाबा आया है तेरे दर पे सवाले थँक यू नितीन. डीजेच्या माध्यमातून ऑपरेटिंग देखील अतिशय चांगली आपल्याला पाहायला मिळते. साईबाबांचं गीत आपण ऐकलं श्रद्धा और सबुरी अर्थातच साईबाबा आणि साईबाबांचं गीत ऐकल्यानंतर नक्कीच मित्रांनो आपल्याला बाबांची आठवण होते आणि कारण साई भक्त नेहमीच बाबांच्या शिर्डीसाठी आतुरत असतात दर्शनासाठी. धूल तेरे चरणों में साई चंदन बन गई जिसने लगाई मस्तक को उसकी तो बुलंद तकदीर बन गई असं म्हटलं दादा. या साईबाबांची आठवण देखील डीजे मास्टर नितीन ऑपरेटिंग करत असताना डीजेच्या माध्यमातून माऊली डीजे कुंडेवाल यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळते. त्यांचं देखील फार मोठं चांगलं योगदान अतिशय चांगली स्पर्धा आणि प्रत्येक जण प्रत्येकाच्या माध्यमातून भूमिकेत एकदा हा योगदान देत असताना आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळते. षटक क्रमांक दुसरा गोलंदाज पाहू शकाल आपण. गोलंदाजच्या भूमिकेत निखिल खोत ज्यानं पहिली तकदीरनं डेप टिपलेला झेल. सेकंड बॉल सेकंड ओव्हर ऑन द स्ट्राईक फलंदाज जवान. जवान हे नाव फार मोठं नाव्यामध्ये आपण पाहिलं बराचसा अनुभव आहे जवानकडं आणि एक धाव वाढतातच खातं खोलतोय जवान. जवानचं नाव आठवलं तर मी तर म्हणेन जोपर्यंत जवान म्हातारा होईल वयोवृद्ध होईल तरी जवानच नाव राहील. खरं तर असा हा नाव अर्थात जवानकडे बघितल्यानंतर अनेक वर्ष जवान खेळला आणि जवानकडे बघितलं तर एक दर्जेदार क्षेत्ररक्षक देखील त्याला आठवत नक्कीच आपण पाहिलंय. अनेक वेळा प्रत्येक मैदानावर क्षेत्ररक्षण करताना आज तो फलंदाजच्या भूमिकेत. संदीप संदीपनं आता चेंडू सर बाटने केला चेंडू जातोय लॉंग ऑफच्या दिशेनं वन बाउंड सीमा पार चौकार. डीजे मास्टर चौकाराच्या मदतीने धावसंख्या धावपलकावर 12 संदीप पाटीलच्या बाट मधून आलेला हा खणखणीत चौकार. गोलंदाज निखिल कोतवर दुसऱ्या चेंडूवर केलेला प्रतिहल्लाद. चेंडू शॉर्ट पिच होता चेंडू अगदी थोडासा इनस्विंग झाला टॅप करण्याचा प्रयत्न केला होता संदीपनं परंतु चेंडू आणि चेंडूच्या अर्थात काहीशी या ठिकाणी किंचितशी कट आली आणि चेंडू थर्डमॅनला क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये निर्धाव चेंडूची समाप्ती आहे. संदीप पाटील खरं तर संदीप पाटीलचं एक अतिशय चांगला आपल्या माहिती देखील मिळाली कंचन. खरं तर त्याच्या डोक्यावर जो डट्टू आहे जवळजवळ 20,000 डट्टू त्यांनी काढलाय ही माहिती देखील आपल्याला पाहायला मिळाली आहे. एक असा स्टायलिस्ट खेळाडू आहे. नावागाव म्हटलं तर नावागावमध्ये स्टायलिस्ट प्लेअर फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. हा चेंडू सरळ चेंडू काढलाय डीप मिड विकेट क्षेत्र क्षेत्रक्षेत्र थोडा फंबलिंग परंतु इथे मात्र एकाच धावेवर समाधान मानावं लागलं. जवाननं कॉल दिला अर्थातच एकाच धावेचं निर्णय घेतलं आणि एका धावेनं संघाची धावसंख्या धावपलकावर 13-1 गडीबाद. आज खरं तर निखिल बाबर यांची भेट झाली कदाचित त्यांची ओळख आहे ते एक अतिशय चांगले समालोचक परंतु आज त्यांनी
ज्या पद्धतीनं या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं, अर्थात स्टार टेनिस क्रिकेट डॉट इन ची लाईव्ह प्रक्षेपित सेवा, त्यांना देखील आपण भरघोष असं यश मिळो ही प्रार्थना करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. अतिशय चांगली माध्यमातून एक सेवा इथे उपलब्ध केली जाते, परंतु इथे क्षेत्ररक्षक मात्र भानुदास झेल टिपण्याचा प्रयत्न करत होता. झेल तर कठीण होता, उलट दिशेने झेल होता. तत्पूर्वी दोन धावा पळून काढल्या, दोन धावेने धावसंख्या धावपलकावर 15 धावा धावपलकावर. षटक क्रमांक दुसरा आपण पाहतोय, पहिल्या षटकात धावा आल्या होत्या फक्त 7, मात्र दुसऱ्या षटकात धावा जाऊन पोहोचतायत 15 या धावसंख्येवर. अर्थातच दोन षटकांचा इथे वाजवी खेळ समाप्त होतोय आणि 15 धावा धावपलकावर म्हटलं तर या मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये अतिशय खराब फलंदाजी, कारण आपण नेहमीच मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये जास्तीत जास्त धावा कुटण्याचा किंवा जास्तीत जास्त धावा काढण्याचा प्रयत्न करत असतो, कारण इथून त्यांना समीकरण कठीण निर्माण झालंय. येणाऱ्या 18 चेंडू आणि 48 धावांची आवश्यकता, 48 रन्स टू विन रिमेनिंग 18 डिलिव्हरीज. मॅच इज व्हेरी हार्ड नाऊ. आता तर मी म्हणेन सामना हा कठीण असेल, हे मॅच कठीण झाली आहे नावा संघासाठी. आता त्या मॅच मध्ये परतण्यासाठी त्यांना चौकार षटकार हे ठोकावेच लागतील, लगावेच लागतील, कारण इथे मात्र जर गोलंदाजीचा विचार केला तर आता पुन्हा एकदा दुसरे षटक ज्याच्या वाट्याला आलोय तो ओमकार नाईक सज्ज असेल. मी म्हटलं होतं की ओमकार नाईक हा एक रायझिंग खेळाडू आहे, कमी वयामध्ये त्यांनी पदार्पण केलं भामंडोली संघामध्ये, परंतु ज्या कमी वयामध्ये त्यांनी पदार्पण केलं त्याच वयामध्ये त्याने चांगली कामगिरी देखील केलेली आहे. तिसरे षटक, तिसऱ्या षटकात आलेला हा चेंडू अगदी वेगाने चेंडू फेकला होता संदीपसाठी, शरीराचा वेध घेतला या चेंडूनं, मात्र तिथे कुठल्याही प्रकारची धाव मिळणार नाही. खेळपट्टीवर चेंडूच रेंगाळत राहिला आणि निर्धाव चेंडूची समाप्ती. इथे अजून एक तिसरा कॉल करतोय, कोंबडभुजी आणि उलवे दुसऱ्या सत्रामध्ये तिसरा कॉल, आणि त्या एक एक षटक तर तुमचे दोघांचे कमी होतीलच. चार षटकांचा आपला सामना खेळावा लागेल, कारण काल देखील मुरबी आणि पारगा या ठिकाणी दापोली या दोन्ही संघाचे एक एक षटक कमी केले होते पहिल्या सामन्यामध्ये. हा चेंडू मात्र शरल चेंडू जातो डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं, तिथे मिळते एक आणि एकच धाव. एका धावेनं काही होणार नाही असं म्हणावंच लागेल. धावसंख्या धावफलकावर 16 होते, 16 लागली जाते, परंतु एकेरी एकेरी धावेनं जसे आपण या ठिकाणी प्रयत्न कराल तर सामना अगदी कठीण होईल. उलवा संघाचा किरण पाटील येतोय, किरण आपलं देखील हार्दिक स्वागत. एक जबरदस्त हिंदी समालोचक आणि तेवढाच चांगला खेळाडू, अष्टपैलू खेळाडू म्हणून आज ओळख आहे किरण पाटील. नक्कीच त्याचबरोबर ऐलेश म्हात्रे आपलं देखील स्वागत असेल. रिपोर्टिंग करत असताना उलवा संघ आपला हार्दिक स्वागत. ओमकार नाईक पंचांना पार करून चेंडू फेकतोय, हा चेंडू जवानसाठी, जवान टॅप करण्याचा प्रयत्न केला परंतु तिथे शॉट पॉईंटकडे क्षेत्ररक्षक सज्ज होते. मिळणार फक्त आणि फक्त एकच धाव, एका धावेनं धावसंख्या धावपळकावर आपल्याला पाहायला मिळते ती 17 धावा. खरं तर आपण बघितलं नावा संघ, या नावा संघाला किंवा या नावागावाला क्रिकेटचं एवढं वेड आहे, या एकूण स्पर्धेमध्ये 6 संघ उतरलेत, नावा संघ 6 संघ उतरलेत, आज 4th संघ खेळतोय, 3 संघ या स्पर्धेतून बाहेर गेलेत, 4th संघ खेळतोय, अजून 2 संघ बाकी आहेत, म्हणजे 6 संघांनी भाग घेतलाय. 32 संघापैकी 6 संघ नावा संघाचे. हा चेंडू शॉर्ट फेज, परंतु खराब पद्धतीनं खेळण्याचा प्रयत्न केला. मी तर म्हणेन संदीपनं थोडासा अंडरम पद्धतीनं खेळण्याचा प्रयत्न केला असंही म्हणावं लागेल, कारण शॉर्ट पिच चेंडू म्हटलं तर पुल करावं लागतं आणि ज्यावेळी आपण पुल करतात त्यावेळी तो चेंडू सीमारेषेबाहेर देखील खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. यस किरण पाटील आपण या, किरण पाटील उलवा आपल्यात आपलं स्वागत असेल. आमचे आयोजक आपल्याला आमंत्रित करत आहेत. एक एकच धाव पळून काढली आहे, एका धाव मिळते धावन संख्येनं जर भर पडल्यानंतर धावसंख्या 18, थोडासा मॅच एकतर्फी होतोय. किरण पाटील आपलं स्वागत असेल या स्पर्धेमध्ये. आपल्याला आपले आयोजक रोहन गरज जॉन्टी आपल्याला आमंत्रित करते, का चांगली ओळख आहे किरणची. पहा एक उत्कृष्ट समालोचक आणि क्रिकेट खेळाडू, दुहेरी भूमिका सातत्याने त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आणि या वर्षात एक अर्धशतक देखील त्याच्या नावावर आहे कोपरच्या मैदानावर, असा हा किरण पाटील यांचं स्वागत. हा चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला जोरदार ऑफील देखील, कदाचित ओमकारला असं म्हणणं आहे की त्याच्या हाताला चेंडू लागून हा स्टँडवर लागलाय, परंतु पंचांचा इशारा येत नाहीये, कदाचित कठीण निर्णय असेल. नक्कीच पंचांनी थोडासा रिव्ह्यू मागितलाय, यासाठी रिव्ह्यू मागितलाय, कारण तिसऱ्या पंचांकडनं मागणी केली आहे, कारण थोडा तसा म्हटलं तर निर्णय कठीण होता. रिव्ह्यू आमचे निखिल बाबर
आपल्यापर्यंत पोहोचवतील. पाहिजे नक्की चेंडू ओमकार नाईकच्या हाताला लागले की नाही, लागले की नाही हे फार झूम मध्ये पाहावं लागेल. निखिल अक्षरशः ओमकारनं अतिशय सुरेख प्रयत्न केला, पण बघितलं तर पंचांच्या भूमिकेत आमचे मितेशजी दलाल ओमकार करंजेकर यांनी थोडं तिसऱ्या पंचांकडनं मागणी केली आहे, अर्थातच रिव्ह्यू मागितला आहे. आता आपण झूममध्ये पाहू शकाल ज्या पद्धतीनं ओमकारनं स्वतः बॅलन्स सेट केलं होतं, अगदी चेंडू अजूनही हातापर्यंत पोहोचला नाही, परंतु ओमकारला आत्मविश्वास आहे की माझ्या चेंडू हाताला लागला आहे. परंतु आमचा तिसरा पंच इथे निर्णय देईल. येस वैष्णव भैरू नॉट आउट, इशारा येतोय नॉट आउट अर्थच. आणि पाण्याची मागणी केली आहे, पाण्याची पूर्तता करा. षटक क्रमांक आपण पाहतोय तिसरं सुरू असताना ओमकार नाईकच पाच चेंडू आतापर्यंत फेकलेत ओमकारनं, एक चेंडू बाकी आहे षटक. नक्कीच षटक समाप्त झाले, पाण्याची पूर्तता देखील होईल. तीन षटकांचा खेळ समाप्त, फक्त आणि फक्त 19 धावा धावफलकावर. सरर होलिका जले शत्रु रोग में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. आंधिया उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माया भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े उतार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शबद मा जगदंबे है माया. थँक यू नितीन, जय शिवराय. नक्कीच मित्र आपण गीत देखील ऐकलात, अर्थातच सर्वांना माहीत असेल तानाजी चित्रपटातला हा गीत होता. आणि खरं तर तानाजी चित्रपटानं एवढी सिनेमा सृष्टीमध्ये भरारी घेतली आहे काका मात्रे सर, 100 करोड हा गल्ला त्याने क्रॉस देखील केलाय, एवढा या चित्रपटाला प्रसिद्धी मिळाली आहे. कारण आपण बघितलं तर तानाजी मालुसरेंची पूर्ण इतिहासाची या ठिकाणी या चित्रपटामध्ये पाहणी पाहायला मिळाली. हात तुटल्यानंतरही शत्रूंशी कसं लढलं आणि कोंढाणा किल्ला ज्या पद्धतीने लढला, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, खरं तर गड आला पण सिंह गेला, हे सर्व काही त्या चित्रपटामध्ये देखील पुन्हा एकदा इतिहास आपला जागृत केला. उलिया मैदानाकडे 12 चेंडू आणि आता मात्र भरपूर साऱ्या धावा जिंकण्यासाठी असतील. जवानचा प्रयत्न सुरू असेल आता मात्र गाद सुरुवात केली आहे जवान. सर लंग ऑफच्या दिशेनं हा दर्जेदार षटकार. डीजे मास्टर धावसंख्या धावपलकावर 25 आता चेंडू असतील 11 आणि 38 धावांचं लक्ष. 11 चेंडू 38 धावा, जवानकडे ती क्षमता आहे, जवानकडे ती मिमणन कौशल्यता आहे हा सामना आपल्याकडे झुकवण्याचा. शॉर्ट पिच चेंडू, चेंडूला उचली दिली आहे, पंच इशारा करतात आमच्या दिशेनं वाईड स्वाईड, अतिरिक्त एक धाव वाढते. 11 चेंडू 38 चं समीकरण होतं, चेंडू एक वाढते 37 ची आवश्यकता राहिलेली आहे. 11 चेंडू आणि 37 धावा, खरं तर बघितलं हे मैदान आउटफील्ड एवढी फास्ट आहे. वाघेवलीवाडा आणि दापोलीचा सामना आपण बघितला असेल, 90 धावा झाल्या होत्या त्या सामन्यामध्ये, त्या देखील जवळपास चेस करण्याचा प्रयत्न केला होता दापोली संघानं. मग या मैदानावर कोणी सांगू शकत नाही काय घडेल. जवानसाठी हा चेंडू अर्थातच अकूट टप्प्याचा होता, चेंडूला उचली दिली आणि गोलंदाज आता मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय. जीत खोत, 10 चेंडू आणि 37 धावांची आवश्यकता. नाही 10 चेंडू 37 धावांची आवश्यकता असेल, इथे मात्र म्हणावं लागेल की आता षटकारांची आतषबाजी करावी लागेल. फुलटॉस चेंडू होता, लोअर फुलटॉस होता, परंतु चेंडू बॅटच्या पटात नाही, तर चेंडू जातोय सिल्ली मिड विकेटच्या दिशेनं. इथे मात्र भानुदासनं वेगानं पळत येऊन चेंडू फेकला, तोपर्यंत पळून काढल्या जवाननं 2 धावा. संदीप आणि जवान ही जोडी मैदानावर आपण खेळत असताना पाहायला मिळतोय. जर विकेटचा विचार केला तर त्यांच्या आतापर्यंत फक्त एक आणि एकच विकेट या ठिकाणी तंबूमध्ये तंबूच्या आश्रयाला आहे, परतलाय.
आता मात्र विकेट भरपूर आहेत, परंतु अजून काही फलंदाज असतील की फलंदाजांकडनं अपेक्षा असेल की ती चांगली कामगिरी करतील, त्यामुळे आता या दोन फलंदाजांना घाईच करावी लागेल, फटकेबाजीच करावी लागेल. 28 धावा धावपळकावर कोंबडबाजी संघाचा संघण आहे. आपण रिपोर्टिंग करा. चेंडू फुलटॉस, त्याला बॅटने केला जवानने, चेंडू जातो, क्षेत्ररक्षक तिथे सज्ज आहे, लॉंगॉनच्या दिशेनं क्षेत्ररक्षक वेगानं येणार आणि चेंडूची पकडफेकी करेल, तोपर्यंत मिळते तिथे मात्र एक आणि एकच धाव. धावसंख्या 29. आता चेंडू आणि धावांचं जर अंतर बघितलं तर आता वाढत वाढत चाललंय. 8 चेंडू आणि 34 धावा हे समीकरण नाही. ते दोन चेंडू फार इम्पॉर्टंट असतील, हे दोन चेंडू फार महत्वाचे असतील. मी म्हणेन नावा संघासाठी, जर या दोन चेंडूवर मी तर म्हणेन डिक्लेअर आले दोन फटके, तर पुन्हा एकदा शिरकाव करेल नावा संघ या कठीण सामन्यामध्ये. 8 चेंडू 34 शॉर्ट पिच चेंडू, संदीपनं हुक केलाय, परंतु चेंडूमध्ये अर्थात बघितलं तर क्षेत्रक्षक तिथे सज्ज होता, ताकद कमी होते फटक्यामध्ये आणि त्या पद्धतीने सहज चेंडू क्षेत्रक्षकाच्या हातामध्ये मिळते एकच धाव. एका धावेनं समीकरण जर बघितलं तर गुणतालिकेवर 7 चेंडू आणि 33 धावांचं हे समीकरण. मैदान मात्र ज्या पद्धतीने या धावसंख्येचं किंवा धावांचं पाऊस पडतं या मैदानावर, इथे जखडून ठेवलंय गोलंदाजांनी फलंदाजांना. आ चेंडू वेगवान फटका डीपेक्षा कव्हरच्या दिशेनं, अर्थात क्षेत्रक्षक तिथे देखील सज्ज आहे, मिळेल फक्त एकच धाव. समीकरण आता 6 चेंडू आणि 32 धावा, 6 चेंडू 32 धावा कठीण समीकरण. अतिशय चांगली स्पर्धा आपण पाहतोय. पुन्हा एकदा नावे संघाचा किंवा नावे गावाचा जर विचार केला तर आपण बघितलं तर अतिशय समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्याच्या लगतच आपण पाहतोय हे नावा गाव वसलेलं आहे आणि जे एन पी टी बंदर GTI हे सारे आपण पाहतोय अगदी या गावाच्या बाजूला. त्यानंतर या गावाची ओळख म्हटली तर आपण नक्कीच ONGC रहमान हे सारे पर्यटक स्थळ आणि कारखाने कंपनी देखील वसल्यात या गावाच्या जवळपास. तर कोंबडबाजी संघाचा संघण आहे आणि उलवे संघाचा संघण आहे, इथे दोन्ही उपस्थित आहे. आपण नाणेफेकी करून घेणार आहेत, परंतु समीकरण असेल 6 चेंडू आणि 32 धावांची आवश्यकता. तर कोंबडबाजी आणि उलवे या दोन संघामध्ये नाणेफेक होते. संदीपजी ठाकूर साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभस्थे आपण पुन्हा एकदा नाणेफेक करावी. दोन्ही संघांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊया आणि नाणेफेकचा निर्णय कोंबडबाळी संघाच्या बाजूने लागतोय. कोंबडबाळी संघ आपण नाणेफेक जिंकलं प्रथम आपण काय पत्कराल? क्षेत्ररक्षण 6 चेंडू 32 धावा इथे पर्यंत पहिल्या चेंडूवर षटकार. तर डीजेला थोडंसं थांबवतोय. कोंबडबाळी संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण पत्करले. जसं तुम्ही पाहिलं की 94 धावा देखील या खेळपट्टीवरून आलेले आहेत 4 षटकांच्या सामन्यामध्ये, किंवा 19 धावा देखील 5 षटकांच्या सामन्यामध्ये आल्या. तर समोरचा संघ म्हणजेच किरण पाटील यांच्या उलवा संघाला तुम्ही किती धाव म्हणजे रोखण्याचा प्रयत्न असेल? 55 ते 60 धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू. 55 ते 60 धावांचं अर्थात लक्ष तुम्ही अर्थात रोखण्याचा प्रयत्न असेल. या दरम्यान हा चेंडू आपण पाहत आहेत अर्थात लॉंग ऑफ सीमाच्या पलीकडे येतोय. सुंदर फटका षटकार 6 धावा. मॅच फार इम्पॉर्टंट आहे, नक्कीच आपण ओपनिंग घेऊया. फार जास्त वेळ घेणार नाही आहे. तर आपल्या हार्दिक शुभेच्छा देऊया. त्यानंतर अर्थातच आमच्यासोबत किरण पाटील यांच्या उलवे संघाचा संघ नाही काय आपण गतवर्षीचे उपविजेते आहेत. तर या एकूण स्पर्धेबद्दल तुम्ही काय सांगाल? आयोजन तर खूप चांगलं आहे आणि नाव्या संघाचं आयोजन बोलल्यावर कधी पण भारीच असतं. आणि निश्चितच उपविजेते पत्करलं होतं, यावेळी विजेतेबद्दलचं लक्ष कदाचित तुमच्यासमोर असेल. बघू, ट्राय तर करणार आम्ही. ठीक आहे, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊया कारण वेळ फार कमी आपल्याकडे. ओव्हर टू रवींद्र म्हात्रे. नक्कीच नक्कीच, कारण काय मॅच मध्ये रंगतमना वाढली आहे. आपण मॅच कडे फोकस करूया कारण दोन चेंडूवर लगातार दोन षटकार लगावले. मी म्हटलं होतं की जवानकडे ती ताकद आहे, जवानकडे ती क्षमता आहे. आता 4 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. हा चेंडू मात्र सर बॅटने केलाय, क्षेत्ररक्षक तिथे आहे की नाही, काय होणार काय घडणार? इथे मात्र पंचांचा इशारा येतो, लगातार 3रा षटकार. काय फटकेबाजी करतोय हा जवान. मी म्हटलं होतं जवान एक अनुभवी खेळाडू आहे, तो कधी सामना सोडत नसतो कारण मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी. कारण नशीब बदलो ना बदलो, वेळ नक्कीच बदलते आणि वेळ बदलली. मी म्हणेन ना इथे काय घडलं, लगातार 3 षटकारानंतर येणाऱ्या 3 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी गरज असेल ती 14 धावांची.
तीन चेंडू चौदा अजून एक षटकार आला तर नक्कीच या सामन्यामध्ये अजून टाळ्यांचा आवाज ऐकायला मिळेल. षटकार देखील कोणावर मारतोय तर भानुदास मात्रे सारख्या एका अनुभवी गोलंदाजावर. व्हेरी गुड बॅटिंग. शॉर्ट पिच चेंडू बॅचिंगची कडा काय घडलं जातं गलीच्या दिशेने चेंडू वेगानं जातो. क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावत असताना चेंडू देखील जातोय सीमा रेषे बाहेर चार धावांसाठी चौकार. थँक यू डीजे मास्टर. दोन चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. मनात जिद्द ठेवा, स्वतःला सिद्ध करा, तुम्ही प्रसिद्ध आपोआप व्हाल. दोन चेंडू दहा धावा, सामना बरोबर झाला तर सुपर ओव्हरवर सामना खेळवला जाईल. पहा बरेच प्रेक्षक, घरचे प्रेक्षक इथे मात्र या सामन्याचा आनंद घेत आहे. जर जवान सामना जिंकला तर जवानला मात्र खांद्यावर घेऊन नसतील असा हा सामना आपल्या भेटीला येतोय. दोन चेंडू दहा धावा, काय मॅच रंगतोय. मी म्हटलं होतं जवानाचा खेळाडू आहे, कधीही इतिहास बदलेल. कारण मित्रांनो नेहमीच आपण अंघोळ केली तर कपडे बदला, परंतु घामाने अंघोळ केलीत तर नक्की तिथे मात्र इतिहास बदलेल असा हा सामना. चेंडू प्रहार, वाडे शॉट, वाडे मॅच, काय मॅच ने रंग बदललाय. एक चेंडू आता चार धावांची आवश्यकता. डीजे श्वास घेताना आता दोन्ही संघांच्या पासण्या फासफूस फासफूस फुसफूस करतील. मॅच रंगली, एक चेंडू चार धावा. कोणी कांचन विचार तरी केला होता काय मॅचचा? मॅच ने युटर्न घेतलाय. पाच षटकार लगावले जवान, 14 चेंडू मध्ये 43 धावांवर या ठिकाणी खेळ करतोय. इतिहास आहे जवानचा. मी म्हटलं की याच मैदानावर गाव कप मध्ये 6 चेंडू मध्ये 6 षटकार देखील लगावले होते. 50 धावा कुठल्या होत्या. आणि जवानचा विश्वास आणि जवानची ओळख की आम्ही अगोदरच स्पष्ट केली होती की शेवटच्या क्षणापर्यंत जवान जर राहिला तर बामणडोंगरी संघासाठी हा घातक ठरेल. एक चेंडू चार धावा, वाट अ मॅच, अतिशय सुरेख सामना. जर तीन धावा काढल्या तर सुपर ओव्हरवर सामना होईल. या स्पर्धेचा नियम असेल तो असं म्हटलं जातं की दुःखाचा डोंगर पार केल्याशिवाय सुखाची हिरवल देखील पाहायला मिळत नाही. इथे आता मात्र सुखाची हिरवल, टाळ्यांचा आवाज येतोय. प्रेक्षकांना विनंती असेल, तुम्हाला देखील सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि जवानला मात्र इथे एक चेंडू चार धावांची आवश्यकता. लास्ट बॉल, हा चेंडू ऑफ स्टंप सोडून जातो. इथे जवान चेंडू सोडला, अतिशय चांगला चेंडू होता. काय घडलं जवानला वाटलं कदाचित हा चेंडू स्वयं मिळेल, परंतु इथे मात्र चेंडू निर्धाव स्वरूपात सामना जिंकतोय बामणडोंगरी संघ. नक्कीच अतिशय चांगला सामना झाला. लाईन अप करून जायचं आहे, परंतु एकदा जवानसाठी देखील टाळ्या होत्या मित्रांनो. अप्रतिम खेळी केली जवानना. नक्कीच पाच चेंडूवर प्रहार केला. खरं तर बघितलं तर पाच चेंडूचा जर विचार केला तर रूपरेषा बघितली तर पहिल्या तीन चेंडूवर षटकार, चौथ्या चेंडूवर चौकार, पाचव्या चेंडूवर षटकार, म्हणजे शेवटच्या चेंडूवर कुठल्याही प्रकारचा त्यांनी प्रहार केला नाही. चेंडू सोडून दिला, कदाचित त्याला वाटलं की स्वयं चेंडू होईल, परंतु इथे मात्र सामना गमवावा लागतो. यंग इलेव्हन नावा संघाला बॅड लक, हड लक आणि हार्दिक अभिनंदन. बामणडोंगरी संघ आपण हा सामना जिंकलात. खरं तर मॅच शेवटच्या क्षणापर्यंत रंगली, अंतिम क्षणापर्यंत सामन्यामध्ये रोमहर्षकता वाढली. आणि या सामन्याचा सामना वीर बामणडोंगरी संघाचा आणि पंकज पाटील आपण देखील या, कारण आपण झेल साठी जो बक्षीस आहे तो